तर अमरावतीमध्ये गॅस दरवाढी विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केले। चूल पेटवली आणि काँग्रेसनं केंद्र सरकारचा यावेळी निषेध केला। गॅस सिलेंडर दरवाढ रद्द करावी अशी मागणी करण्यात आली। जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चूल पेटवून पोळ्या भाजण्यात आल्या। खाली सिलेंडर ठेवून रिकामे सिलेंडर ठेवून या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात। तातडीनं सरकारनं सिलेंडरची दरवाढ ही कमी करावी अशी मागणी यावेळी काँग्रेसनं केली। आज महिलांची दैनंदिन अवस्था अशी करून टाकली आहे मोदी सरकारने। कारण घरात जेव्हा सुरुवात होती सकाळपासून ती सिलेंडर पासून होते आणि चहा पाणी जे दैनंदिन कुटुंबाच्या जी सुरुवात असते ती त्या सुरुवातीसाठी सिलेंडरचे हाल करून टाकले। म्हणजे 25 दिवसामध्ये सिलेंडर मिळणार, 45 दिवसामध्ये ग्रामीण मध्ये सिलेंडर मिळणार। जे लोक एका रूम मध्ये भाड्याने राहतात किंवा एका रूम मध्ये राहतात तर ते चूल कुठे पेटवणार आहे।